नमस्कार मित्रांनो, मी राज परत स्वागत करतो चॅनलचं नाव राज क्रिएशन. तर मित्र मग आपला व्हिडिओ परत आला आहे पुन्हा. तर आपला आजचा व्हिडिओसुद्धा रोजसारखा भारी झालेला आहे. तुम्ही थंबनेल बघितलं असं मित्रांनो आपला व्हिडिओ कसा झालेला आहे. तर मित्रांनो आपण त्या टॉपिकवर आज व्हिडिओ केलेला आहे आणि ते सॉन्ग पण खूप इंटरेस्टिंग घेतलेलं आहे, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि तिचं सॉन्ग असणार आहे खूपच युनिक सॉन्ग आहे आणि जे बीट्स आहेत जे शेक आहे ते खूपच नेक्स्ट लेवल आहे, आपण ॲड केलेलं आहे. ओके, त्याला नेक्स्टपर्यंत बघायचं आहे आणि एंडपर्यंत बघायल्यानंतर तुम्हाला जे पण क्युरियस असेल किंवा मला इंस्टाला विचारू शकता किंवा माझं व्हॉट्सअप ग्रुपचं आहे ते ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही मला पर्सनसुद्धा मेसेज करू शकता. ओके, सो काय बघा, आपला जो आजचं मटेरियल आहे तसेच फक्त टेलिग्रामला मिळणार आहे आणि टेलिग्रामची लिंक मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन डाउनलोड करून घ्या आणि जाऊन करून घ्या माझा ग्रुप. ओके, आणि सो काय बघा, आपला जो आजचा व्हिडिओ असणार आहे तो खूपच भारी होणार आहे आणि त्याचं सॉन्ग पण एक भारी आहे. ओके, तर नक्कीला बघायचं येईपर्यंत. ओके, आणि तर कॉमेंट करा आपला व्हिडिओ खाली आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. सो काय, चला आपला व्हिडिओ सुरू करूया आपण. हमको जमाने के सितम, वो जमाने के सितम, प्यार की दुनिया में ये पहला कदम. क्या बढ़िया था गुरु.